या ठिकाणी पहा, लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल हे आपलं जे पहिलं प्रकरण आहे त्या प्रकरणाचा या ठिकाणी आपल्याला भाग पाहायचा आहे. याच्यामध्ये जी गणित आलेली आहेत, जे एक्झाम्पल्स आहेत ते सोडवताना विद्यार्थ्यांच्या कोणत्या चुका होतात, त्या ठिकाणी त्या टाळायच्या कशा, जर आपण नीट बारकाईने जर हे केलं तर त्या ठिकाणी त्या चुका आपल्याला टाळता येतात आणि या प्रकरणाचे मॅक्झिमम मार्क आपल्याला मिळवता येतात. आता या ठिकाणी ह्याच्यामध्ये सुरुवातीला जो भाग आपल्याला पाहायचा आहे तो म्हणजे लिनियर इक्वेशन कशाला म्हणायचं. आता या ठिकाणी लिनियर इक्वेशन पाहताना त्या ठिकाणी समजा ए एक्स अधिक बी वाय अधिक सी बरोबर शून्य. आता सपोज या ठिकाणी एक समीकरण आहे, या समीकरणाचा जर आपण विचार केला तर तीन कंडिशन जर या समीकरणाने पूर्ण केले तर त्या ठिकाणी त्याला म्हणायचं लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल. म्हणजेच त्या ठिकाणी दोन चलातले त्याला रेषीय समीकरण म्हणायचं. त्यातली पहिली जी अट आहे, त्यातली पहिली जी अट आहे का दिलेल्या समीकरणामध्ये दोन चल असली पाहिजे. काय असली पाहिजे? टू व्हेरिएबल्स. आता या ठिकाणी दोन चल असली पाहिजे. आता या ठिकाणी कोणती दोन चल आलेली आहेत तर या ठिकाणी एक्स आणि वाय. आता अशी ए टू झेड पर्यंत कोणती पण चल असू शकतात. मग त्या ठिकाणी इथं एक्स अँड वाय आर व्हेरिएबल्स. इथं ती दोन व्हेरिएबल्स आहेत, ती दोन चल आहेत. मग या ठिकाणी दुसरी जी अट आहे म्हणजे पहिली अट का त्याच्या दोन व्हेरिएबल असली पाहिजे, तरच त्या ठिकाणी इन टू व्हेरिएबल म्हणता येईल. आता दुसरी अट त्या ठिकाणी अशी आहे का ह्या समीकरणामध्ये जे जे काही सहगुणक येतील, चलांचे जे सहगुणक येतील, त्या सहगुणकांचा या ठिकाणी आपल्याला विचार करायचा आहे. मग आता इथं ए बी आणि सी, ए बी आणि सी हे काय आहेत? कोएफिशिएंट्स आहेत, सहगुणक आहेत. मग आता ह्या सहगुणकांची काय अट आहे तर त्या वास्तव संख्या असल्या पाहिजे. त्या काय असल्या पाहिजे? वास्तव संख्या असल्या पाहिजे. मग आता या ठिकाणी त्या रियल नंबर्स असल्या पाहिजे. आता वास्तव संख्या कशाला म्हणायचं तर त्या ठिकाणी कोणत्याही वास्तवात असणाऱ्या संख्या, कोणत्याही वास्तवात असणाऱ्या संख्या. मग आता अवास्तव संख्या कोणत्या आहेत? समजा एखादी संख्या जी आहे कोणत्याही संख्येचा वर्ग केला तर तो काय होतो? त्या ठिकाणी पॉझिटिव्हच होतो, कारण त्या ठिकाणी धन संख्यांचा ज्या पॉझिटिव्ह नंबर्स आहेत त्यांचा जो वर्ग आहे तो काय होतो? पॉझिटिव्हच होतो. आणि निगेटिव्ह संख्यांचा सुद्धा काय होतो? पॉझिटिव्हच होतो. मग त्या ठिकाणी जर समजा तुम्हाला असं दिलं का इंटू स्क्वेअर रूट मायनस 27. आता या ठिकाणी कोणत्याही संख्येचा जो स्क्वेअर आहे तो काय होऊ शकत नाही? निगेटिव्ह असू शकत नाही. मग ही झाली काय? अवास्तव संख्या. मग या ठिकाणी ते आपल्याला तेवढंच फक्त लक्षात ठेवायचं का संख्या काय असली पाहिजे? वास्तव असली पाहिजे. धन ऋण त्या ठिकाणी शून्य अपूर्णांक अशा कोणत्याही रूटमध्ये असणाऱ्या संख्या कोणत्याही चालतात, फक्त त्या ठिकाणी त्या वास्तव असल्या पाहिजेत. ही पहिली अट आहे. त्यामध्ये दुसरी महत्वाची जी सब कंडिशन आहे का त्या ठिकाणी ए आणि बी जे आहेत का जे एक्स आणि वायचे सहगुणक आहेत, चलांचे सहगुणक आहेत, त्यांच्या किमती शून्य नकोत. सी ची किंमत शून्य असली तरी चालते, पण एक ए आणि बी च्या किमती काय नको? शून्य नको. का बरं असं? तर त्या ठिकाणी विचार करा, समजा इथं ए ची किंमत झिरो होत असेल तर त्या ठिकाणी शून्य गुणिले एक्स काय होईल? शून्य उत्तर येईल. आणि त्यातल्या एक्स चा काय होईल? लोप होईल. मग तुमचं याच्यातलं एक चल निघून जाईल. एक चल गेलं तर त्या ठिकाणी ते दोन चलात समीकरण होईल का? नाही होणार. म्हणून ए ची आणि बी ची किंमत शून्य नको. सी ची किंमत शून्य असली तरी फरक पडत नाही, तुमची दोन चल राहतात त्या ठिकाणी. आणि म्हणून त्या ठिकाणी ए आणि बी ची किंमत काय नको? शून्य नको. ही महत्वाची अट आहे. आणि राहिलेली तिसरी जी अट आहे ती तिसरी अट अशी आहे का त्या ठिकाणी दिलेल्या ज्या हे आहेत जे समीकरण आहे त्या समीकरणामध्ये जेवढी टर्म्स असतात, पद असतात, त्या पदांमध्ये आपल्याला जी व्हेरिएबल आलेली असतात त्या व्हेरिएबलांचा जो घातांक असतो, मॅक्झिमम घातांक ज्याला आपण कोटी म्हणतो, प्रत्येक टर्मची जी प्रत्येक टर्मचा जो मॅक्झिमम घातांक असतो त्याला आपण काय म्हणतो? डिग्री म्हणतो. मग आता या ठिकाणी दिलेल्या याच्यामध्ये डिग्री शुड नॉट बी मोर दॅन वन, त्या ठिकाणी एकपेक्षा जास्त नको. तर ती किती असली पाहिजे? एकच असली पाहिजे. म्हणजे त्या ठिकाणी मॅक्झिमम घातांक एक असला पाहिजे. कशाचा? दिलेल्या याच्यामध्ये चलांचा. तर या ठिकाणी हे जे आहे ए एक्स हे एक पद झालं, बी वाय हे एक पद झालं आणि सी हे तिसरं पद झालं.
आता या ठिकाणी पहा बरं हे चल झालं याचा घातांक 1 आहे याचा घातांक 1 आहे याचा घातांक 0 आहे मग या ठिकाणी दिलेले अशामध्ये डिग्री कोटी म्हणतो आपण त्याला मराठी मध्ये किती असली पाहिजे एक असली पाहिजे तर त्याच्यापेक्षा जर जास्त असेल तर त्या ठिकाणी ते काय होत नाही रेषीय समीकरण होत नाही लिनियर इक्वेशन होत नाही ह्या तीन कंडिशन जर फुलफिल होत असतील तरच त्या ठिकाणी त्याला लिनियर इक्वेशन म्हणायचं आता मग या ठिकाणी आपण एक उदाहरण जर घेतलं 5x वजा 7y अधिक 7 छेद 5 इज इक्वल टू 0 आता या ठिकाणी पहा आपल्याला कंडिशन फुलफिल होतात ते पाहिजे पहिली कंडिशन आहे टू व्हेरिएबल इथं एक्स आणि वाय दोन चल आलेली आहेत टू व्हेरिएबल पहिली कंडिशन फुलफिल झाली दुसरी ए बी सी काय नको ए बी सी वास्तव संख्या असल्या पाहिजेत पण ए आणि बी शून्य नको 5 वजा 7 हे काही शून्य नाही आहेत म्हणून त्या ठिकाणी ह्या वास्तव संख्या आहेत 7 छेद 5 ही सुद्धा वास्तव संख्या आहे अपूर्णांक आहे पण ती वास्तव संख्या आहे मग दुसरी कंडिशन फुलफिल झाली आणि तिसरी कंडिशन त्या ठिकाणी डिग्री किती असली पाहिजे एक असली पाहिजे याचा घातांक 1 याचा घातांक 1 याचा घातांक 0 आणि म्हणून त्या ठिकाणी कोटी सुद्धा किती झाली 1 झाली म्हणून या ठिकाणी हे काय आहे लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल्स म्हणजे दोन चलातील रेषीय समीकरण आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येतं आता आपण त्यामध्ये काही उदाहरणं पाहणार आहोत का त्या ठिकाणी ती लिनियर इक्वेशन्स आहेत का ते त्या ठिकाणी आपण विचारात घेणार आहोत